कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट। प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या। प्रोजेक्ट इन इट्स करंट फॉर्म आम्ही मानत नाही, आम्ही एक्सेप्ट करत नाही। आणि कारण म्हणजे प्रोजेक्ट येतो is based on a proposed 50 meter road or 15 meter road निगा मानपा लोकांनी जोर बुडपा पडतो। 15 meter road मानपा तिंगा एक नाला तो नाला रिक्लेम करपा पडलो आणि कायदे प्रमाणे नाला तो रिक्लेम करपा जायना। दुसरी म्हणल्यार प्रोजेक्ट नाका कित्याक आमगे गांवांत गार्बेजी प्रॉब्लेम आहा। पंचायती एक्सेप्ट केला की तेंका वेट गार्बेज ट्रीट करपाक तेंका जागा मेळना। हिंगा पंचायती सायडीक केली टेम्पररी एमआरएफ बांदलोली कोटा वॉटर ती पासून आमकां ड्राय गार्बेज ट्रीट करपाक सॉर्ट करपाक सेग्रिगेट करपाक पावना। So we are the village is not having the required infrastructure to garbage management. No one आमकां आमगे सरकारान आमकां आधार केला किंवा आमकां गार्बेज ट्रीट करपाक जाग दिवपाक। तिसरी गोष्ट म्हणल्यार हो प्रोजेक्ट नाका कित्याक हे प्रोजेक्टाक GSTP आणि गार्बेज पोस्टिंग दाखवायचे हेतून ना ते पाव ते गव्हर्नमेंट ट्रेनिंग केला नो म्हणून आमगे गावांत सुवेज कनेक्शन ना गावांत सुवेज कनेक्टिविटी ना गावी काय तुमला माडाचं डेव्हलपमेंट ना आमको माशे तरी गार्बेज मॅनेजमेंट करता पण गोवा ओव्हर डेव्हलपमेंट जाला त्याला तो आस्ते पडायला पाणी कायला गाय नाही काय गोवा केली लोक आधी infection जाय जाऊन रिपोर्ट and आमगे MLA जाऊन रिपोर्ट saying that we will cut the water electricity का connection पड़ा यूज करना एक बात तो एक पड़ा तो परिवर्तन माइंड का बना तो पड़ा उनके पास कोई ऑब्जेक्ट पास है हमको ऐसे तो डेवलपमेंट हमको गार्बेज मैनेजमेंट का